नमस्कार मित्रांनो, विश्रांती क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत मॅक्रेम की हँगर। चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया। त्याआधी जर चॅनलवर आपण नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। इथं मी 5 कॉर्ड 5 कलरचे 2-2 मीटरचे घेतलेले आहेत। आता इथे एक अशा प्रकारची नॉट घालायची आहे। आता सेफ्टी पिननं अशा प्रकारे मी सर्व कॉर्ड सिक्युअर केलेले आहेत। आता साइडचा जो कॉर्ड आहे तो घ्यायचा आहे, त्याच्यावरती सर्व कॉर्डने एक एक करत पाइपिंग करून घ्यायची आहे। आता हा जो लास्टचा कॉर्ड आहे त्याने अशा प्रकारे पाइपिंग करायची आहे आणि मग दुसऱ्या बाजूने अशा प्रकारे वरच्या साइडने एकदा आणि अशा प्रकारे खालच्या साइडने एकदा अशा आपण इथं 5 नॉट घालायचे आहेत। इथं 5 नॉट कंप्लीट झालेले आहेत। आता कर्व शेप देत अशा प्रकारे आपण इथं पण पाइपिंग करून घ्यायची आहे। इथं आपली एक पेटल कंप्लीट झालेली आहे। आता अशाच प्रकारे बाकीच्या पेटल्स पण आपण इथं बनवून घ्यायचे आहेत।
इथं आपण टोटल 10 पेटल्स बनवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्या इथं 10 पेटल्स कंप्लीट झालेले आहेत. आता हे जे एक्स्ट्रा कॉर्ड आहेत ते आपण इथं एकमेकांना अटॅच करून घ्यायचे आहेत. इथं आपले सर्व कॉर्ड अटॅच करून झालेले आहेत. हे जे सेंटरचे 2 कॉर्ड आहेत त्याच्यामध्ये आपण पिंक मटकामणी घालायचा आहे. आता मी इथं ग्रीन मटकामणी घालणार आहे. आणि आता अजून एक आपण इथं पिंक मटकामणी घालायचा आहे. आता हे जे एक्स्ट्रा कॉर्ड आहेत ते कट करून लॅडरच्या सहाय्याने बॅक साईडला फिक्स करून घ्यायचे आहेत. हे जे 2 कॉर्ड आहेत याच्यावरती आपण एक मटकामणी घालायचा आहे आणि इथे एक नॉट घालायची आहे. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या कॉर्डवरती पण एक मटकामणी घालायचा आहे आणि इथं पण एक नॉट घालायची आहे. एक्स्ट्रा कॉर्ड आहेत ते कट करून आपण लॅडरच्या सहाय्याने फिक्स करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे इथं मी बाकीची सर्व फ्लावर्स बनवून घेतलेली आहेत. इथं मी 3 इंचाची रिंग घेतलेली आहे. अर्धा मीटरचे 2 कॉर्ड इथं मी रिंगेला अटॅच करून घेणार आहे. आता इथं एक नॉट घालायची आहे. सेंटरच्या 2 कॉर्डवरती एक ब्लू मटकामणी घालायचा आहे. आता परत नॉट घालायचे आहे.
अशा प्रकारे इथं आपण 2 नॉट्स घालायचे आहेत. आता साईडचे जे 2 कॉर्ड आहेत ते कैचीच्या साहाय्याने फ्लावरमधून बाहेर काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता इथं आपण साईडचे कॉर्ड पकडून इथे एक नॉट घालायची आहे बॅक साईडला. हे एक्स्ट्रा कॉर्ड आहेत ते कैचीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत आणि लायटरच्या साहाय्याने फिक्स करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण सेकंड फ्लावर पण इथं फर्स्ट फ्लावरला अटॅच करून घ्यायचे आहे. हे एक्स्ट्रा कॉर्ड आहेत ते कैचीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत आणि लायटरच्या साहाय्याने फिक्स करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे बाकीची फ्लावर्स पण इथं अटॅच करून घ्यायची आहेत.